कसाय मालवणी रील सिद्धांत तुम्ही सगळ्यांनी तर माका ओळखलातच असाल आणि आज माझी आई बनवतली गोड रसातले शेवये सिद्धांत। हा गोड रसातले शेवये आणि ही मी ऑगस्टला खाल्लेलं आहे, पहिल्या ऑगस्टला खाल्लेलं आहे, तर आता पण माका खाऊचा हा। मी गॅस पेटवलंय, कढई ठेवतोय, पाणी तापत ठेवू, पाणी घालतोय, 2 तांबे पाणी वतलंय। शेवयांसाठी पाणी उकळून घ्यायचा, लवकर उकळासाठी मी झाकण ठेवलंय वरती। पाणी उकळेपर्यंत आपण पीठ घेऊया। मी 2 वाटी पीठ घेतोय। आता मी मीठ टाकून घेतोय चवीपुरता। मी तांदळाच्या पिठात पण मीठ टाकलंय आणि आता थोडासा मीठ आणि उकळत्या पाण्यात पण टाकतोय। आता बघूया पाणी उकळला काय। हो, पाणी उकळला। आता उकळणारा पाणी हा ना, हे आता पाणी उकळता तांदळाच्या पिठात घालतोय। पाणी जरा जास्तच घालू होया, जर पीठ कडक झाला तर शेवये नाही बरोबर होतले। 3 पेले मी पाणी घातलंय। आता चांगला घोटून घेऊ होया त्याका। पीठ आपल्या घोटून घ्यायचा आणि पीठ पातळ पण थोडासा करूचा, म्हणजे जसं आपण मोदकाक मळतो तसा नाही मळूचा, ह्या थोडा पातळ मळूचा, कारण आपण आता गरम पाण्यात हे गोळे टाकणार आहोत। असा घोटून घ्यायचा चांगला। आणि जर तुमका वाटला घट्ट होता तर अजून उकळता पाणी टाका। जर आपण उकळलं ना पाणी तर पुन्हा टाकूया। मी 3 पेले टाकलंय तरी पण माका घट्ट वाटतं, मी वायच अजून टाकतलंय पाणी। आणि पुन्हा घोटूचा म्हणजे असा गोल गोल फिरवूचा, हातान नाही मळूचा, आधी थोडासा चांगला घोटून घ्यायचा। ह्या बघा चांगला घोटला आणि थोडा पातळ पण सैलसर झाला एकदम। मी 2 वाटी पीठ घेतलेलं आहे, उकळता पाणी घातलंय ना म्हणून तो खूप फुलला आणि एवढा झाला। हे बघा एवढं मी पीठ पातळ मळलंय। पीठ घोटून झाला आणि आता आपल्या चांगला व्यवस्थित फुलला पण या पीठ। आता आपल्या गोळे करूचेत, पण गोळे असे लांबट आकाराचे करूचेत। मी चकलीच्या साच्यात करतलंय, त्याच्यामुळे गोळे जरा लहान केलंय आणि उकळत्या पाण्यात पण टाकणार, त्यामुळे गोळे फुलतले। अगोदर मी तुमका दाखवलेले ना नारळाच्या दुधातले शेवया, ते एकदम शॉर्टकट पद्धतीने होते आणि हे एकदम अस्सल मालवणी पद्धतीने पारंपरिक पद्धत। आता मी झाकण काढतोय, पाणी उकळालं आपला, त्याच्यात मी हे छोटे छोटे गोळे केले पिठाचे, ते टाकतोय। हळूवार सोडू होयो, नाही तर पाणी उकळता हातावर पडत। हळूवार टाकतोय। ही आपली अस्सल पारंपरिक पद्धत। असे शेवया आम्ही दर मे मध्ये आमची आजी करून घाली आमका। हे गोळे आपल्याक ना उकळत्या पाण्यात वर येऊ होय तोपर्यंत शिजवूचे होत, चांगले रटमटून शिजूक देऊ होय। असे गोळे चांगले शिजवून घेतले ना की पुन्हा वापवूक नको, आपले शिजान वरती इले। हे बघा पाण्यावर तरंगतात आणि आता त्यांचा आकार पण वाढलो। सगळे गोळे एकदम नाही काढायचे, हे गरम पाण्यामध्येच ठेवायचे आणि नंतर मग आपण जेव्हा साच्यामध्ये एक टाकतलो ना तेवढंच गोळं काढायचो आणि त्याचेच बनवायची शेवई। असे उकडून गोळे घेतलेले हे गोळे ना आपण शेवग्यामध्ये टाकून नंतर शेवये करतो, पण आपल्याकडे शेवगो नाही आहे, त्यामुळे मी आता चकलीच्या साच्यामध्ये करतलोय। आता मी चकलीच्या साच्यात तेल लावून घेतोय। या जाळी का तेल लावून घेतोय। मी ही मोठी जाळी वापरलंय, जाळी पूर्ण साच्यात तेल लावून घ्यायचं आपल्या। आता मी गरम गरम गोळं टाकतोय, लावून घेऊया आपण। साच्याचं झाकण लावून घेतोय। आता मी शेवया गाळूक सुरुवात करतोय। अजिबात तुटले नाही शेवये, मस्त इले। आता तोडून घेऊया आपण। मी बारीक साचा घेतलंय। आता मी जाळी साच्यामध्ये टाकून घेतोय। आता मी गोळो काढून घेतोय पिठाचो। चांगलं शिजलो हा, हे बघा शिजलो की नाही ते असा बघायचा। हात भाजता पण खाऊक लय टेस्टी लागता। आता मी साचा लावून घेतोय। मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही पीठ घोटलात आणि उकडून घेतलात व्यवस्थित तर अजिबात शेवया तुटतले नाहीत, तुमचे व्यवस्थित होतले।
हे बघा बिलकुल तुटले नाही. लय खटाटोपा पण अगदी खाताना असा वाटतं की बस रे बस, एकदा खाल्ला की अगदी कायमस्वरूपी लक्षात राहता. आता हे गोळ काढून घेतलंय. गरम गरम असतानाच करू होय, नाहीतर मग ते थंड झाले की वातडेतात, मग बरोबर तुटतले, बरोबर होतले नाहीत. शेवये एकदम मस्त झाले, अजिबात तुटले नाहीत, कारण मी पीठ घोटलंय, तापण व्यवस्थित घोटला गेला आणि उकडून घेतलंय, तो पण गोळे मस्त उकाडले. म्हणून मी लहान लहानच गोळे केलंय. एका वेळी पूर्ण एकच शेवई होतली. असे मऊसूद आणि न तुटता येऊ होय, आणि ते सुद्धा चकलीच्या साच्यात ना, तर तुमका असा पीठ घोटून घेऊ होय, तसा मी दाखवलेला आहे तसा जर तुम्ही घोटून घेतलात तर असे शेवये येणार तुमचे. मी आता नारळाचा दूध काढून घेतलंय. त्याच्यामध्ये मी 1 वाटी गूळ टाकून घेतोय. नारळाचा दूध आणि गूळ मिक्स करून घ्यायचा. गूळ आणि दूध आता चांगला मिक्स झाला. कलर पण बदललो दुधाचो. खोबऱ्याबरोबर मी जिरा पण वाटून घेतलंय आणि नंतर मग दूध काढताना मी वस्त्रगाळ करून घेतलंय. अर्धा चमचा मी वेलची पावडर टाकतोय, ती मी साखरेबरोबर बारीक करून घेतलेलं आहे. चांगला ढवळून घेतोय. गोड रस आपलं तयार झालो. गोड रसातले शेवये खाऊक एकदम मस्त, लय भारी. हे आपले मऊ लुसलुशीत शेवये गोड रसात घातलंय मी. वा, मस्त झाले शेवय आणि ही मला खूपच आवडली. तुमच्या पण आईला सांगा असेच बनवायला. आणि परब किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटतो नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.